दिल्लीत कृषी विधेयका विरोधात शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू आहे, मात्र केंद्र सरकार या आंदोलनाकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप करत अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अखिल भारतीय किसान संघर्ष समन्वय समितीच्या वतीने निषेध म्हणून निदर्शने करण्यात आली आहेत. यावेळी प्रचंड घोषणाबाजी देण्यात आली. केंद्र सरकारने लागू केलेले कृषी विधेयक हे शेतकरी विरोधी आहे, त्यामुळे या विधेयकाविरोधात शेतकऱ्यांमध्ये असंतोष असूनही केंद्र सरकार उद्योगपती यांच्या भल्यासाठी हे विधेयक मंजूर करून शेतकऱ्यांना पुन्हा आत्महत्यास प्रवृत्त करीत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केलाय. यावेळी सदर कृषी कायदा रद्द करण्यात यावा ही मागणी करण्यात आली आहे. संविधानाच्या परिशिष्ट 9 मध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांच्या विरोधातले कायदे आणि सध्याच केंद्र शासनाने जे काही नवीन कायदे पारित केलेले आहेत त्यासाठी दिल्लीमध्ये अतिशय तीव्र आंदोलन सुरू आहे. त्यामध्ये आमच्या शेतकरी बापांवरती जो अन्याय अत्याचार होत आहे त्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आज अकोला जिल्ह्यातील अख्खे चांगले शेतकरी इथं आलेले आहेत आणि यासाठी आम्हाला न्याय मिळावा आणि शेतकरी विरोधी कायदे रद्द व्हावे हा आमच्या आंदोलनाचा इशारा आहे. केंद्र सरकारनं समजून घ्यावा, अकोल्याचा पाठिंबा दिल्लीच्या शेतकऱ्यापर्यंत आहे. आम्ही मातीतले शेतकरी, शेतकरी पुत्र येणाऱ्या काळात शेतकरी आंदोलनासाठी तीव्र निषेध देखील करू आणि तीव्र आंदोलन करण्याची वेळ आली तर ते आम्ही केल्याशिवाय राहू नये. प्रियंका जाधव, स्टार महाराष्ट्र न्यूज, अकोला.